आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत माव्याचे. त्याच्यासाठी आपण इथे 250 ग्राम मावा घेतलाय. मी प्लॅटफॉर्मवर घेतलाय कारण तो चांगला मळायला पाहिजे म्हणून. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा भरून रवा टाकलाय आणि हेच 2 चमचे भरून मैदा. हे चांगलं मळून घेऊया. बेकिंग पावडर टाकले मी 1 चमचा. हे पीठ मळून झालंय. आता हे आपण 15-20 मिनिटं झाकून ठेवूया कपड्याने. इथे पाक बनवायसाठी मी भांडं ठेवलंय. त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकते. इथे मी 400 ग्राम साखर टाकते. इथे मी वेलची पावडर टाकते आणि असेल लिंबू घरामध्ये तर लिंबूचा अर्धा लिंबू रस पिळायचा. आपला पाक झालाय बनून. हाताला चिपकतोय म्हणजे तो झालेला आहे. जास्ती स्ट्रॉंग नाही बनवायचा. तर मी गॅस बंद करते. इथे आपलं पीठ झालेलं आहे. तर आपण त्याचे गोळे बनवून घेऊया. माझ्याकडे काय पिस्ता वगैरे नाही आहे तर मी इथे आपला बदाम टाकते. पीठ भिजवून ठेवल्यामुळे मस्तपैकी झालंय ते. मावा मळून ठेवल्यामुळे. आपले गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. गॅस पेटवलाय. तूप गरम करत ठेवलंय. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स नक्की द्या.